सामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर शहरातील लॉर्ड गणेशा इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी शाळेच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वदिनी संपूर्ण जामनेर तालुक्याच्या मालमत्तेची कुंडली असलेले तलाटी कार्यालयाची साफसफाई व रंगरंगोटी करून श्रमदानातून स्तुत्य असा उपक्रम राबवला आहे। के बच्चे और टीचर लोगों ने मिलकर ये सोचा है कि सभी जनवरी में हम अलग से कुछ प्रोग्राम करें, तो हमने सोचा कि अलग अलग आइडियाज़ हमने सोचा। उसके बाद हम साफ़ सफाई की तरफ ध्यान दिए। हमने सोचा जामनेर में कौन सा ऐसा ऑफिस है जो गवर्नमेंट का है, तो उसको हम थोड़ा साफ़ सफाई करके उनको थोड़ा कलर वलर करके सजाना है। तो हमारा ध्यान सभी टीचर का ध्यान गए तलाठी ऑफिस पे। तलाठी ऑफिस को हम साफ सफाई करके उसको थोड़ा कलर करके वहाँ पर लोगों का ध्यान उस तरफ जाए। उसको तलाठी ऑफिस का बैनर वनर लगा कर वहाँ पर क्या क्या काम की सुविधा होते हैं वो हम करने वाले हैं। और कल भी हमारे बच्चे पूरा जामनेर सिटी में जाकर अलग अलग लोगों से लेकर 26 जनवरी के बारे में जानकारी उनके पास कितने हैं और भारत देश के बारे में उनको कितना जानकारी है वो हम पता लगाने के लिए पूरा जामनेर सिटी में कल भी क्वेश्चनरीज हम करने वाला है। ये हमारा सभी जनवरी के रिलेटेड हमें ये प्रोग्राम रखा गया है। ये जो क्वेश्चन पूछने के प्रोग्राम जो है हमारा बस स्टैंड, रेलवे स्टेशन, गांधी चौक, नगर पालिका चौक, ऐसा अलग अलग जगह में 20 ग्रुप बना रहे बच्चे का, 20 ग्रुप और लगभग 50-60 टीचर ऐसा हमारा प्रोग्राम करने वाला है। लगभग हमारा 10-10:30 बजे प्रोग्राम शुरू होगा और ये देर 2 बजे तक ये प्रोग्राम चलेगा। इसमें तमाम लोगों से भारत के बारे में हम पूछेंगे और हम जागरूकता बढ़ाएंगे, देश के बारे में वो ज़्यादा से ज़्यादा चीज़ें पता चले, इस प्रोग्राम का उद्देश्य ही होगी। सर्वात अगोदर सर्वांना 26 जानेवारी रिपब्लिक डे याच्या खूप खूप शुभेच्छा। सदर रंगरंगटीचा कार्यक्रम हा तलाठी ऑफिस जामनेर कार्यालय आपण इथं घेत आहोत। आमची स्कूल म्हणजे लॉर्ड गणेशा स्कूल, आम्ही सर्व मिळून हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे। सदर कार्यक्रमामध्ये 6वी ते 9वीचे विद्यार्थी आम्ही सहभागी करत आहोत। कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असा की विद्यार्थी अवस्थेत असताना विद्यार्थ्यांना समाजाची जाणीव व्हावं, समाजाचे जेणेकरून आपलं काहीतरी देणे लागतं हा प्रश्न आम्ही त्यांच्या मनात उत्पन्न केला आणि सदर कार्यक्रम आम्ही हा घेण्याचा म्हणजे मानस ठेवला। सदर कार्यक्रमामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दोघं जे आहेत हिरा हिरणी सहभागी होत आहेत, कलर करत आहेत। यानंतर सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एक क्वेश्चनरी बनवलेली आहे, त्यामध्ये नॅशनलिझम आणि पॅट्रियोटिझम आपल्या देशबांधवांमध्ये जागृत व्हावा या हेतूने उद्या 10 वाजेपासून तर साधारणतः 1-1.5 वाजेपर्यंत जामनेरचे विविध कॉलनीज आणि चौक आम्ही कवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्यामध्ये देशासंदर्भात वेगवेगळे प्रश्न आम्ही आपल्या नागरिकांना विचारणार आहोत आणि पुनश्च सर्वांना मी 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा देतो। धन्यवाद। यावर्षी आमच्या शाळेने हा जो कार्यक्रम राबवला आहे हा फारच सुंदर आहे आणि हा कार्यक्रम पुनश्च करण्याची आमची इच्छा आहे। दरवर्षी दरवेळेला कुठल्या ना कुठल्या नवीन पद्धतीने आमची शाळा आम्हाला प्रोत्साहन देत असते
आणि आज हे जे काम आम्ही हाती घेतलं आहे हे करताना फार आनंद होत आहे, सर्वांना सांगण्यातही आनंद होत आहे. आणि तलाठी ऑफिस म्हणजेच आज आपलं गव्हर्नमेंट ऑफिस असून असं आहे, तर या तलाठी ऑफिसला रंग मारण्याचे काम आज आम्ही हाती घेतले आहे. आणि हे करताना फार वेगळा अनुभव मिळाला, फार आनंद झाला. सर्व मित्रांसोबत याला रंगरंगोटी देणे, तलाठी ऑफिस अजून सुंदर बनवणे हे फार आवडले आणि एक वेगळा अनुभव आम्हाला मिळाला. यानंतर आम्ही उद्याच्या दिवशी अजून एक कार्यक्रम राबवणार आहे ज्यामध्ये आम्ही संपूर्ण जामनेरातल्या नागरिकांना आम्ही सर्वांना प्रश्न विचारणार आहेत. भारतीय आपण भारतीय आहोत, आपण भारतीय नागरिक आहोत आणि या नागरिकत्व आपल्याला किती भान आहे हे आपण आम्ही विचारणार आहोत, त्यांना समजवणार आहोत की भारतीय आज जागो इंडिया ही म्हणण्याची गरज आहे आणि हेच आम्ही उद्या समजवणार आहोत. 26 जानेवारी रोजी मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट. उद्या होणाऱ्या 26 जानेवारीच्या दिवशी लॉर्ड गणेश शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी आम्हाला आश्चर्यचकित केले. जामनेर शहरातील चावडी म्हणजे सर्वांचं मोक्याचं स्थान आणि त्या ठिकाणी इथं रंगोटी करण्यासाठी त्यांनी आम्हाला सकाळीच येऊन आम्ही न आलेलो नसतानाही सकाळी येऊन त्यांनी रंगोटीचं काम सुरुवात केलं. आमच्यासाठी आश्चर्याचा धक्का होता आणि त्याबरोबर हा एक उत्स्फूर्त कार्यक्रम या शाळेने राबवला. त्याबद्दल मी सर्व त्यांचे संचालक मंडळ असतील, अध्यक्ष असतील, सर, मॅडम आणि या सर्व गुणी विद्यार्थ्यांचा खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.